नमस्कार, मी आशा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गोड तिखट. तर आज आपण मेथीची वडी बनवणार आहोत. तुम्ही मेथीची भाजी खाल्ली असेल, मेथीचे वेगवेगळे पदार्थ बी खाल्ले असतील. तर आज मी तुम्हाला साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये मेथीची वडी कशी बनवता याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. ही मेथीची वडी कोथिंबीरची वडी बनवतात अगदी तशीच आहे, पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. तर चला तर मेथीची वडी बनवायला सुरुवात करूया. मेथीच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी मेथी ना स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघा, असे पानापानच घ्यायचे आणि ना देठ कवळी घ्यायची. तर ही एक मोठा बाउल मी मेथी घेतलेली आहे. आणि इथे मी चण्याची डाळ ना 4 तास भिजवली आहे आणि चण्याची डाळ ना चांगल्या प्रकारे भिजवून घेतलेली आहे. आणि अर्धी वाटी इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आणि कोथिंबीर ही घेतलेली बा, भरपूर प्रमाणात कोथिंबीर घेतलेली आहे. आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. बघा, पोपट्या कलरच्या मिरच्या तिखट नसतात, त्या 4-5 आणि या हिरव्या ना तिखट असतात. तर वडीमध्ये ना अशा तिखट मिरच्या टाकल्या ना तो खूप छान चव येते. त्यासाठी ना दोन्ही प्रकारच्या मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मेथीच्या वड्या चटपटी होण्यासाठी इथे मी धने पावडरची पूड घेतलेली आहे, जिरा, हळद, ओवा, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मेथीची वडी बनवण्यासाठी आधी डाळ वाटून घ्यायची आपल्याला. तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता ही ना पूर्ण डाळ आहे ना ती टाकून घेऊ. डाळ टाकून घेतली ना, मिरच्या ना अशा मिरचीचे ना तुकडे करून टाकायचे आहेत. मिरची ना लवकर वाटल्या जाते. आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकायच्या. आणि 1 चमचा जिरा टाकायचा, जिरा पण जास्त टाकायचा आहे. आणि अर्धा चमचा ना एकदम थोडीशी हळद टाकायची. आणि कोथिंबीर ना भरपूर प्रमाणात टाकायची. आणि मिक्सरमध्ये ना छान बारीक करून घ्यायचं. आता हे बघा, मी असं ना बारीक छान वाटून घेतलेलं आहे. आणि अजिबात पाणी टाकलेलं नाही आहे, पाणी टाकायचं नाही आहे. पाणी टाकलं की ना पातळ होतं हे म्हणा, तर वड्या छान बनत नाही ना. पाणी टाकायचंच नाही अजिबात. तर असं छान बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण मेथी कापून घेऊयात. अशी थोडी मेथी घ्यायची आणि मेथीना अशी बारीक कापायची. बघा, अशी मेथी कापून घ्यायची. तर अशा प्रकारे मी मेथी बारीक कापून घेतलेली आहे. बघा, अशी बारीक मेथी कापून घ्यायची. आता वडी बनवण्यासाठी ना आपण ना डाळ, हिरव्या मिरच्या, लसूण हे बारीक करून घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये ना ही कापलेली मेथी टाकायची, पूर्ण टाकून घ्यायची. आणि याच्यामध्ये ना अर्धा वाटी ना ज्वारीचं पीठ आहे ते टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता धनेपूड आहे ती पण टाकायची आणि छान चव येते. तिथे लाल तिखट ना थोडं टाकायचं एकदम. आणि हळद पण ना अगोदर आपण टाकलेली आहे तर थोडी टाकायची आहे. आणि हा ओवा ना हातावर ना असा चोळायचा आणि ओवा टाकायचा. चमचाभर ओवा आहे. आणि थोडं तेल टाकायचं आहे, चमचाभर टाकायचं आहे. आणि हे छान ना मिक्स करून घ्यायचं. एकजीव करायचे. मेथीची वडी ना खाण्यासाठी ना खूप छान लागते. ही कोथिंबीरची वडी असते ना अगदी तशीच लागते. आता हाताने आपण एकजीव करून घेऊ. बघा, अशा प्रकारे ना मिक्स करायचं. बघा, आता याच्यामध्ये ना मीठ टाकल्यामुळे ना थोडं पाणी सुटलेलं आहे. बघा, एकदम मस्त एकजीव झालेला आहे. असं मिक्स करून घ्यायचं. आता काय करायचं आहे,
असं कोणतं बी ताट घ्यायचं आहे, असं घरामध्ये असेल तेवढं ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये बटर पेपर टाकायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल ना तर तेल टाका, ताटाला तेल लावा आणि मिश्रण आहे ना छान ना थापून घ्या याच्यावर. असं थोडं थोडं करून ना असं जेवढं नाही या ताटामध्ये बसेल ना तेवढं थापून घ्यायचं आहे. बघा असं थापून घ्यायचं एकदम, असं थोडंसं जोर लावून असं दाबून घ्यायचे आहे, म्हणजे लेवल करून घ्यायची. आणि वरून थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल ना हे असं भरपूर लावून घ्यायचं याला. बघा असं असं लेवल करून घ्यायची. आणि 10 मिनिटांनी याला सेट होण्याचं असं ठेवून देऊ आपण. आता तुमच्या असं कोणतं बी पसरट असं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि असं ना स्टँड असेल ना ते टाकायचं. स्टँड नसेल ना तर तुम्ही ना डिश पण उलटी करून टाकू शकता. आणि हे वड्याचं बॅटर ना इथं याच्यात ठेवून द्यायचं आणि याच्यावर ना असं ताट झाकायचं आहे आणि मध्यम आचेवर ना 15 मिनिटं ना छान वाफवून घ्यायची, आपल्याला शिजून घ्यायची वाफ देऊन चांगली. आता 15 मिनिटं झाली आहेत. वडीचं बॅटर शिजले का बघून घेऊ आपण. आता हे बॅटर शिजलं आहे का नाही कसं आपल्याला समजायचं आहे, त्यासाठी एक चाकू घ्यायचा आहे, ते बॅटरमध्ये असा टाकायचा आणि बॅटरला ना जास्त ना हे वडीचं बॅटर नाही चिटकलं ना तर समजायचं ना की वडीचं बॅटर छान शिजलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि वडीचं बॅटर ना थंड करून घेऊया. आता वडीचं बॅटर ना छान प्रकारे ना गार झालेलं आहे. आता आपण ना याच्या वड्या पाडून घेऊया. अगोदर आपण ना चाकूने ना अशा उभ्या वड्या पाडून घेऊ अगोदर. आता ना आडव्या अशा चाकूनी कट करून घ्यायचे. बघा अशा वड्या ना कट करून घ्यायच्या ना. हे बघा असा ना बटर पेपर ना बाजूला करायचा. हे बघा अशा वड्या आपण ना याच्या काढून घेऊयात. बघा थंड झाल्यानंतरच वड्या छान पडतात, तर गरम गरम वड्या पडणार नाही, त्याच्या थंड करून घ्या चांगलं, मगच वड्या काढून घ्या. तर अशा प्रकारे आपण ना पूर्ण वड्या काढून घेऊ. तर अशा प्रकारे मी संपूर्ण वड्या पाडून घेतलेल्या आहेत. हे बघा छोट्या नाहीत मोठ्या नाहीत, सारख्या आकाराच्या आहेत. तर या वड्याला आता आपण ना तळून घेऊया. आता मी वडी तळण्यासाठी ना इथं तेल ना गरम करून घेतलेलं आहे. आता ना एक एक वडी घ्यायची आणि तेलामध्ये टाकायची. आणि गॅसची ना फ्लेम ना मध्यम करायची आहे. तेल छान तापलेलं आहे तर ना बघा एक एक वडी टाकायची. अगोदर ना खालच्या साईडला ना छान ना वडी ना तळू देऊन नंतर ना आपण ना वड्या ना उलट्या करून घेऊ. आता ना खालच्या साईडने ना छान वड्या ना तळलेल्या आहेत बघा. आता या ना वड्या ना उलट्या करून घेऊ आणि मध्यम आचेवर ना छान ना लालसर रंगावर ना याला तळून घेऊया. हे बघा वड्या ना हे बघा मस्त लालसर झालेल्या आहेत या. तर असं ना या वड्या ना टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया. राहिलेल्या वड्या देखील ना आपण ना तळून घेऊया.
ह्या देखील वड्या ना खालच्या साईडनं छान तळलेल्या आहेत. आता उलट्या करून या वरच्या साईडनं तळून घेऊया. आता या देखील वड्यांना आपण ना काढून घेऊया. अशा प्रकारे तयार आहेत मेथीच्या वड्या. वरून किती छान झालेल्या आहेत आणि आतमध्ये ना एकदम कुसकुशीत झालेल्या आहेत. या गरम गरम मेथीच्या वड्या सॉसबरोबर खाण्यासाठी खूप छान लागतात. तुम्ही देखील अशा मेथीच्या वड्या बनवा आणि कशा होतील त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. आणि हां, सर्वात महत्त्वाचं माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.